नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. चौवेदी जाण साई शास्त्री कारण 18ही पुराणी हरीशी गाती मंतुनी नवनीता तैसे गे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमा न घाली मन ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला गंधाट हरिदिशी. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातील दुसरा अभंग उत्तम आणि सुंदर रचलेला आहे ज्ञानेश्वर महाराजांनी. ह्या अभंगाचा अर्थ आपण आता जाणून घेऊया. चौवेदी जाण साई शास्त्री कारण 18ही पुराणी हरीशी गाती. 4 वेद 6 उपनिषद आणि 18 पुराण हरींचं म्हणजे परमेश्वराचं गुणगान करतात, असा हा वाक्याचा अर्थ आहे. चौवेदी जाण साई शास्त्री कारण 18ही पुराणी हरीशी गाती मंतुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. दुसऱ्या कडव्यात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मंतुनी नवनीता म्हणजे आपण दही कसं घुसळतो, दही घुसळल्यानंतर जे तूप वर येतं, तसं मंतुनी नवनीता ह्या पूर्ण जगामध्ये मंथन करून विचार विमर्श करून परमेश्वर कुठं आहे बाबा याचा विचार विनय करावा लागतो. आणि त्यालाच त्यांनी असं वाक्य दिलं, मंथुनी नवनीता तैसे घ्या अनंता. परमेश्वरांना पूर्ण विचार विनिमय करून त्याचा अभ्यास करून त्याचा शोध घेऊन त्यांचा शोध घ्यावा असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. मंतुनी नवनीता तैसे घे अनंता वायव्यर्थ कथा सांडी मार्गो एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमा न गली मन. तिसऱ्या कडव्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव समा. तो हरी कसा आहे, आपल्या आत्म्यामध्ये भरलेला आहे, जीवात भरलेला आहे. शिव म्हणजे जो आत्मा आहे तो शिव जीव समान आहे असा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमा घालून नाही मन. मन आपलं मन आहे की नाही, इकडं तिकडं दुसरीकडे कुठं घालू नकोस, त्या परमेश्वराच्या चिंतनामध्ये त्यांच्या शोधामध्ये घालव असं ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं आहे. तर शेवटच्या कडव्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरिदिसे. ज्ञानदेव पाठ म्हणजे ज्ञानेश्वरांना पाठ म्हणजे ज्ञानेश्वरांच्या ध्यानामध्ये हरी आहे. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरिदिशे. चराचरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांना हरी परमेश्वर त्यांना दिसत आहे. तरी हा सुंदर अभंग मी पुन्हा एकदा घेतो. चौवेदी जाण शाही शास्त्री कारण 18ही पुराण हरीशी गाती मंतुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ गाता सांडी मार्गो एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमा न घली मन. रामकृष्ण हरी माऊली.